नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला चिवडा मसाला बनवून दाखवणार आहे। तुम्ही प्रत्येक चिवड्यामध्ये हा मसाला टाकू शकता। त्यासाठी साहित्य बघा। पहिलं तर हे चमच्याचं माप बघा। आता हा चमचा मी घेतलेला हा थोडासा मोठ्या आकाराचा चमचा असतो। छोटा मोठा तुम्ही कोणता पण घेतला तर चालेल, पण एकाच चमच्याने सगळं माप घेणं जरुरी आहे याला। तर ह्या चमच्याने 2 चमचे आमचूर पावडर आहे, ह्या चमच्याने 1 चमचा चाट मसाला, काळं मीठ 1 चमचा, साधं मीठ 1 चमचा, 3 चमचे साखर घेतलेली आहे, 1 चमचा बडीशेप घेतली, 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा मिरी घेतलेली आहे काळे, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर आणि 1 चमचा लवंगी मिरची पावडर तिखटाप्रमाणे, म्हणजे काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी आणि 1 चमचा तिखटासाठी। हा भरून 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा भरून धने घेतलेले आहेत। ह्या चिवड्या मसाल्याचं सगळं साहित्य मी खाली लिहून देते। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। धने साधारणसे गरम करायचे, जर सॉफ्ट असेल तर मसाला खराब होईल, चिवडा केला तरी कधी खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं गरम करायचं, भाजायचं नाहीये, फक्त गरम करायचं, नाही तर उन्हात गरम केलं तरी चालेल। बडीशेप पण थोडीशी हलकीशी गरम करा, म्हणजे चांगली राहते। आणि फ्रेश साहित्य घ्या, मिरी, काळं मीठ। हा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे। अशा पद्धतीत बघा मी बारीक करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर, हे सगळं राहिलेलं साहित्य आपण सगळं ह्यात आता टाकून घेऊया आणि हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया। चिवडा मसाला बघा आपला बनवून झालेला आहे, एकदम बारीक असा केलेला आहे, अशा पद्धतीत बारीक केलेला आहे। तुम्ही अशा पद्धतीत चिवडा मसाला बनवा, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला जर कलर पाहिजे असेल अजून जास्त लाल, तर तुम्ही ह्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर वापरू शकता, कारण मी 2 चमचे फक्त दाखवलेले आहे। हा मसाला तुम्ही 2 ते 2.5 किलो तुमचा चिवडा बनवू शकतो ह्या मसाल्यामध्ये। हा मसाला हा मी बनवून तुम्हाला दाखवलेला आहे। ह्याच्यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर कमी टाकलेली आहे। आणि तुम्हाला लतिका चॅनलवर आज चिवडा रेसिपी येणार आहे, तर त्याच्यामध्ये मी जो माझा जुनावाला मसाला होता, जो मी हमेशा पोरांसाठी बनवते, तो तुम्हाला दाखवलेला आहे। त्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर जास्त होती, तर ह्याच्यामध्ये मी जेव्हा चिवडा बनवीन त्या टायमाला मी ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर चिवड्यानुसार मी वापरणार आहे। 1 नंबर मसाला झाला चवीला। फक्त मसाले तुम्ही कोणते पण गरम केल्याशिवाय घेऊ नका, नाही तर उन्हात घातल्याशिवाय करू नका, तर म्हणजे असा वास वगैरे येणार नाही आहे। ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।